श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट नगरीत एक विठोबा नावाचा गरीब शेतकरी राहत होता. शेती त्याची होती खरी, पण जमिनीवर पाण्याची सोय नव्हती. वर्षानुवर्षे दुष्काळामुळे त्यांच्या घरची परिस्थिती बिकट झाली. तरीही विठोबा प्रामाणिक, सत्वर्तीचा आणि स्वामी भक्त होता. तो रोज अंगणात स्वामीचे नाव घेत असे. अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एका वर्षी दुष्काळ एवढा प्रचंड पडला की विठोबाला जनावरांना पाजायला पाणीही मिळेनासे झाले. घरातले धान्य संपले. मुलांच्या डोळ्यात भूक होती. पत्नीच्या चेहऱ्यावर चिंता होती. विठोबा मनाने खचला, पण स्वामीवरचा विश्वास मात्र ढळला नाही. तो चालत चालत अक्कलकोटला स्वामीच्या दर्शनासाठी निघाला. उन्हातान्हात तासनतास चालत तो शेवटी स्वामीच्या मठात पोहोचला. तेव्हा स्वामी महाराज वटवृक्षाखाली बसले होते. विठोबा थेट त्यांच्या चरणी लोटांगण घालून रडू लागला. महाराज, माझ्या घरची ही अवस्था आहे. मी कितीही मेहनत केली तरी पिकत नाही. जनावरं उपाशी, लेकरं उपाशी. काय करावं तेच कळत नाही. माझं दारिद्र्य दूर करा महाराज. स्वामींनी डोळे मिटले आणि हसले. म्हणाले, अरे विठ्या, तू फारच अधीर झालास. तू फक्त माझं नाव घे आणि जे काम हातात घेईल ते कर. तुला पोटभर अन्न आणि सुख शांती लाभेल. काळजी करू नकोस. स्वामींच्या शब्दांनी विठोबाच्या मनात नवा आत्मविश्वास आला. तो घरी परतला. घरी जाताना त्याला गावात एक जुना ओढा दिसला, जो अनेक वर्षापासून आटलेला होता. पण स्वामींच्या शब्दांची आठवण करून त्याने गावकऱ्यासोबत मिळून तो ओढा साफ करण्याचे काम सुरू केले. काही दिवसांनी काळ्या ढगांनी आकाश व्यापलं आणि मुसळधार पाऊस झाला. तो जुना ओढा पाण्याने डबडबून भरला. विठोबाच्या शेताला पाणी मिळाले आणि त्याच्या जमिनीवर हिरवेगार पीक आले. जनावर तृप्त झाले. लेकराच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. गावकरी सारेच आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, विठोबा, हे कसं झालं? त्यावर विठोबा नम्रपणे उत्तरला, हे माझं नाही, हे श्री स्वामी समर्थांची कृपा आहे. त्यांनी माझं दुःख पाहिलं आणि मार्ग दाखवला. तेव्हापासून विठोबाचं आयुष्य पालटलं. तो नेहमी स्वामींच्या नामस्मरणात राहू लागला. गावातही भक्तिभाव वाढला. स्वामींची शिकवण, संकट कितीही मोठं असलं तरी श्री स्वामी समर्थावर श्रद्धा ठेवून प्रयत्न केल्यास मार्ग नक्कीच सापडतो. स्वामींची कृपा आणि आपला परिश्रम एकत्र आले की जीवनात सुख समाधान नक्की मिळते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.